हा चप्पल मासा आहे. तुमच्याकडे काय बोलतात ते नक्की सांगा. आज आपण ह्याला आता कसं साफ करतात ते दाखवणार आहे आणि आता आपण ह्याला मग फ्राय करूया. ही अशी चामडी काढायची वरची, जसं मुशी साफ करतात, लेपट्या साफ करतात तसं असं याचं हे करायचं, चामडं काढायचं. चवीला पण छान असतं बा आणि मध्ये एकच काटा असतात. बाजारात दिसले ना तर नक्की घेऊन या. कोळी लोक अशी साफ करून पण ठेवतात. हे बघा असं साफ करायचं, काही घाण नसते याला. आणि मध्ये एकच असा काटा असतो. मी 2 पाण्यात चांगलं स्वच्छ धुवून घेतलेली आहे मिरची. आता याला आपण मसाला लावून ठेवूया. त्याच्यासाठी 1 चमचा आल्या लसणाची पेस्ट, 1 चमचा लाल तिखट, थोडीशी हळद, 1 चमचा मीठ. मच्छीच्या प्रमाणे मसाला आपण टाकायचा आहे. जसं तिखट असेल काय त्या हिशोबाने मसाला टाकायचा. मासे अर्धा तास मॅरिनेट करून झालेले आहेत. आता आपण फ्राय करूया. हे तांदळाचं पीठ घेतलंय, थोडासा मसाला आणि थोडंसं मीठ. आता हे मिक्स करणार मी त्याच्यामध्ये. आता आपलं तेल तापलेलं आहे. आता आपण मच्छीला कोट करूया. आणि आता तेल तापलं की स्लो करायचं गॅस. स्लो गॅसवर मच्छी फ्राय करायची. चांगली भाजते ती आतमधून पण. आपण फास्ट गॅसवर मच्छी फ्राय केली की वरचीच मच्छी फ्राय होते आणि आतमध्ये तशीच राहते. स्लो गॅसवर 7 ते 8 मिनिटं मच्छी हे करायची, फ्राय करायची आणि मग परत परतायची. 5 ते 6 मिनिटं झालेली आहे स्लो गॅसवर. आता आपण याला परतूया. एके बाजूने भाजलेली आहे.
सगळे आता अशी आपण परतून घेऊया. आता आपला हा चप्पल मासा तयार झालेला आहे फ्राय. आता आपण काढून घेऊया.